नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण आंबापोळी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। आंबापोळी बनवण्यासाठी आपण हे पिकलेले हापूस आंबे घेतले आहेत। याची साल काढून आपण बारीक बारीक तुकडे करणार आहोत आणि मिक्सरला लावून छानपैकी त्याचा पल्प करणार आहोत। आपण पाहू शकतो आपण अशा प्रकारे आंब्याचा पल्प बनवला आहे। चला आता आपण लागणारे इतर साहित्य पाहून घेऊ। आंबापोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आंब्याचा पल्प, 1 वाटी साखर, 1 चमचा वेलची पूड, 1 लिंबू, 1 चमचा तूप आणि चवीनुसार मीठ। सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात साखर बारीक करून घेणार आहोत। आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आंब्याचा पल्प घालू। बारीक केलेली साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊ। साखर बऱ्यापैकी विरघळली आहे। आता यामध्ये चिमटीभर मीठ घालू। वेलची पूड, एक चमचा लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण ताटाला सर्व बाजूने तूप लावून घेऊ आणि यामध्ये आपलं आंबापोळीचं मिश्रण घालू। मिश्रण व्यवस्थित पसरू द्यायचं आहे। आता हे आपण 2 ते 3 दिवस उन्हात सुकवायचं आहे। 3 दिवस झाले आहेत आणि आपली आंबापोळी छानपैकी सुकली आहे। हे चमच्याने काढून घेऊ आणि आपली आंबापोळी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।